टाटा एयरबस प्रकल्प नेमका काय आहे आपण एक नजर टाकूयात. C295 एयरबस युरोपमधली विमान निर्मिती क्षेत्रातली आघाडीची कंपनी आहे. C295 विमान निर्मितीसाठी परवानगी मिळवणारी पहिली परदेशी कंपनी आहे. टाटा एयरबस 40 विमानांची निर्मिती करणार आहे. 56 विमानांच्या निर्मितीसाठी 21,000 कोटींचा सामंजस्य करार यापूर्वीच करण्यात आला आहे. AVRO 748 ची जागा C295 ही विमानं घेणार आहे. भारत सरकार आणि एअरबसमध्ये हा करार झालेला आहे. पहिली 16 विमानं पुढच्या 4 वर्षात स्पेनमध्ये असलेल्या भारतीय हवाई दलाला देण्यात येणार आहे. 40 विमानांची निर्मिती टाटा ॲडव्हान्स सिस्टीम करणार आहे. पुढची बातमी आहे नोटांच्या संदर्भातली. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी नोटांवर लक्ष्मी आणि गणपतीच्या फोटोची मागणी केली. देशाच्या राजधानीतून सुरू झालेल्या नोटांवरच्या फोटोचं राजकारण महाराष्ट्रात चांगलंच तापलंय. सर्वच राजकीय पक्षांमध्ये नोटांवर कुणाचे फोटो असावेत याची मागणी करण्याची स्पर्धाच रंगली आहे. नोटांवर फोटो छापण्यासाठी कुणी छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव सुचवलंय, कुणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव पुढे केलंय. याशिवाय काहींनी तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांचंही नाव सुचवलंय. हे कमी की काय, या नोटांवर आता चक्क पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो नाव असावा अशी मागणी सत्ताधारी भाजपकडून करण्यात आली. ही मागणी करतानाच ठाकरेंच्या पक्षानं त्याला दुसरी मागणी करून मोडून काढलंय. या नोटांवर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हवेत अशी मागणी शिवसेनेकडून करण्यात आली. छत्रपती शिवरायांचा फोटो आपल्या भारतीय चलनावर दिसावा अशी मागणी किंवा अशी इच्छा मी माझ्या सोशल मीडिया अकाउंटवर व्यक्त केली. ही एक भारतीय नागरिक म्हणून माझी एक वैयक्तिक मागणी आहे. देशाचे पंतप्रधानांनी नेहमीच शब्दात पलीकडे जाऊन कृतीतून पण शिवरायांबद्दल आदर व्यक्त केला आहे, म्हणून एक भारतीय नागरिक म्हणून मी माझी भावना ह्या निमित्ताने व्यक्त केलेली आहे. आपला बहुभाषिक देश आहे, बहुप्रांतांचा देश आहे आणि अशा वेळेला प्रत्येकाचं श्रद्धास्थान असतं, प्रत्येकाचं दैवत असतं आणि मला वाटतं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब अत्यंत सक्षम आहेत. त्या ठिकाणी योग्य वेळी या देशहितासाठी, देशाच्या स्वाभिमानासाठी अशी गरज भासली तर ते योग्य निर्णय घेतील. आम्ही जिल्ह्यात, तालुक्यात, राज्यात अशा प्रकारची फोटोंची स्पर्धा करणं योग्य असं मला वाटतं. शिवसेनेने कुठलीही अधिकृत मागणी केलेली नाही आणि ह्या नोटांच्या राजकारणामध्ये शिवसेना हा गरिबांचा पक्ष आहे हो, त्यामुळे ह्या सगळ्या भानगडीत शिवसेना काही जात नाही. परंतु जर मला विचाराल कोणाचा फोटो असायला पाहिजे तर मी तर सांगेन बाळासाहेबांचा असायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की माझा नेता असायला पाहिजे असं प्रत्येकाला जर वाटत असेल तर मी तर शिवसेनेचा आहे. मला असं वाटतं की बाळासाहेबांचा असायला पाहिजे, पण माझ्या वाटण्याला काही महत्व नाही आहे ना. शेवटी हे सरकार ठरवत असतं की त्याच्यावर काय असायला पाहिजे, हे जाणून बुजून निर्माण केलेले वाद आहेत. श्रीमान उद्धवजींचे नेते आता नोटांवर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या फोटोची मागणी करतात, ती त्यांनी जरूर करावी. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा फोटो नोटांवर असावा ही प्रत्येकाचीच मनोमन इच्छा आहे, पण श्रीमान उद्धवजी आणि त्यांच्या नेत्यांना ही मागणी करण्याचा नैतिक अधिकार काय आहे त्याचं ते कधी उत्तर देणार आहे?